नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे। त्या गोष्टीचं नाव आहे लबाड लांडगा। खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे। एका जंगलामध्ये एक लांडगा राहत होता। तो लांडगा मस्त मजेत शिकार करून खात असे। शिकार खात असतानाच अचानक एक हाड त्याच्या घशामध्ये अडकते। घशामध्ये अडकलेल्या हाडामुळे लांडग्याला त्रास होऊ लागला। त्यामुळे त्याला खाताही येत नव्हते। त्याला कोणीही मित्र नव्हता की जो त्याला ते हाड काढण्यासाठी मदत करू शकेल। तो शेजारून जाणाऱ्यांना खूप विनंती करू लागला की माझ्या घशामधलं हाड काढून द्या। मग तो सगळ्यांना म्हणतो की जो कोणी माझ्या घशातील हाड काढून देईन त्याला तो म्हणेल ते बक्षीस देईन। पण लांडग्याच्या भीतीने कोणीच आले नाही। शेवटी एक सारस पक्षाला लांडग्याने न मारण्याचे आश्वासन दिल्यानंतर हाड काढण्यास त्या पक्षाने होकार दिला। सारसने लांब चोचीने लांडग्याच्या घशातले हाड बाहेर काढले। लांडग्याने सुटकेचा निश्वास सोडला। तेव्हा सरस त्याला म्हणाला, तू मला या मदतीच्या मोबदल्यात काय देणार? लांडग्याने दुष्टपणे हसत म्हटले, मी तुझा जीव वाचविला नाही का? जेव्हा तू तुझी चोच माझ्या तोंडात घातली तेव्हाच मी तुला मारून टाकू शकत होतो। सारस पक्षी लांडग्याचे असे बोलणे ऐकून नाराज झाला आणि जाता जाता विचार करू लागला की हा लांडगा पण किती पटकन उपकार विसरणारा निघाला। मी त्याची मदत करायला नको होती। तर या गोष्टीतून आपल्याला तात्पर्य मिळते, उपकाराची फेड अपकाराने करू नये। धन्यवाद।